पालकमंत्री नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे। त्याचाच एक भाग म्हणून देवगड मंडळाचे सरचिटणीस आणि माजी नगराध्यक्ष योगेश चांदोसकर तसेच पाणी पुरवठा सभापती आणि प्रभाग क्रमांक 6 च्या नगरसेविका तन्वी चांदोसकर यांच्या वतीने देवगड जामसंडे शहरातील जिल्हा परिषद शाळांमध्ये सुमारे 500 विद्यार्थ्यांना बॅगचं वाटप वितरण करण्याचा कार्यक्रम पार पडला। याचं उद्घाटन गोगटे यांच्या हस्ते पार पडलं। यावेळी भाजप जिल्हा कार्यकारिणी सदस्य बाळ खडपे, मंडळ अध्यक्ष राजा भुजबळ, महिला मंडळ अध्यक्षा उषककला केळुसकर, शहराध्यक्ष वैभव करंगुटकर, युवा मोर्चा शहराध्यक्ष दयानंद पाटील, उपनगराध्यक्ष मिताली सावंत, गटनेते शरद ठुकरूल, नगरसेविका रुचाली पाटकर, मनीषा जामसंडेकर, माजी शहराध्यक्ष योगेश पाटकर, शक्ती केंद्र प्रमुख सुभाष थोरी, राजेंद्र वालकर, माजी उपनगराध्यक्ष उमेश कणेरकर, संजय तारकर, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर खवळे, बूथ अध्यक्ष रवींद्र चिंदरकर, नरेश डांबरी, ललित चांदोसकर, शिक्षक वर्ग, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते।